हॅलो स्टुडंट्स, आजच्या लेक्चर मागच्या लेक्चरमध्ये आपण जे फंडामेंटल्स ऑफ मेकॅट्रॉनिक्स जो तुमचा सब्जेक्ट आहे त्याचं करिक्युलम, त्याची टीचिंग अँड एक्झामिनेशन स्कीम आपण बघितली. तर या सब्जेक्टला तुम्हाला 25 मार्कांचं प्रॅक्टिकल एक्झाम आहे आणि 2 थेअरी लेक्चर्स या सब्जेक्टचे आहेत. तर त्या अनुषंगाने आपण आजपासून युनिट 1 स्टार्ट करत आहोत. तर मी आता तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला गुगल क्लासरूममध्ये हे जे काही पीपीटीज आहेत याची सॉफ्ट कॉपी पण तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये प्रोव्हाइड करेल, सो दॅट तुमच्याकडे ती राहील अभ्यासासाठी पुन्हा. सो आता मी माझा व्हिडिओ बंद करून स्क्रीन शेअर करणार आहे. सो वी आर गोइंग टू स्टार्ट विथ आवर फर्स्ट यूनिट. नेम ऑफ दिस यूनिट इज बेसिक मेकॅट्रॉनिक सिस्टम. सो इन दिस पर्टिक्युलर यूनिट वी विल हॅव द इंट्रोडक्शन टू मेकॅट्रॉनिक्स, देन वी आर गोइंग टू स्टडी नीड अँड स्कोप ऑफ मेकॅट्रॉनिक्स, देन आफ्टर दॅट विल हॅव द ॲप्लिकेशन, डिफरंट ॲप्लिकेशन्स ऑफ मेकॅट्रॉनिक्स सिस्टम्स विच आर ऑलरेडी देअर इन अवर सराउंडिंग, अँड आफ्टर दॅट विल हॅव दी डिफरन्स बिटवीन अवर मेकॅट्रॉनिक सिस्टीम अँड कन्व्हेन्शनल अप्रोच दॅट वॉज अर्लियर देअर. देन वी विल हॅव दी ब्लॉक डायग्राम अँड फंक्शन ऑफ इच ब्लॉक ऑफ मेकॅट्रॉनिक्स सिस्टीम इन दिस पर्टिक्युलर युनिट. आफ्टर दॅट विल स्टडी ओपन लूप अँड क्लोज लूप कंट्रोल सिस्टीम अँड देअर एक्झाम्पल्स. सो लेट अस स्टार्ट विथ दी फर्स्ट टॉपिक. सो वॉट इज मेकॅट्रॉनिक्स, ऑर हू एल्स हॅज गिवन दी नेम mechatronics, that we'll see first, right? So mechatronics, it is basically a synergetic integration of mechanical and electronics. So from mechanism or mechatronics or mechanics, the initial 4 words are taken, that is mech, and from electronics the last 5 or 6 letters have been taken and the term coined called as mechatronics. This term was first introduced by the scientist which was the senior engineer which was there at Japanese company in Yasaka in 1969. His name was Tetsuro Moriya. So Tetsuro Moriya termed this coined this term named as mechatronics. So what is mechatronics? Let us see the definition. It can be defined as application of electronics and computer technology to control motion of mechanical system. So there are mechanical equipments which are controlled with the help of electronics and computer technology. That is the combination of these three, and that is why it is called as mechatronics. You can have the example of your car itself. So car is a mechanical system, but there are number of sensors are there which are controlled with the help of you can call it as programming. So that is your electronics and computer part. Sensors are from electronics and it is controlled with the help of computers, with the help of programming. So that is computer technology part. So mechatronics solves technological problem using interdisciplinary knowledge consisting of basically what do mechatronics do? It solves all the technological problems with the help of what? Interdisciplinary knowledge. It means number of disciplines are combined together. So one will have the knowledge of more than one discipline. Mechanical is one discipline, electronics is another, next is computer, then IT is there, then electrical is there, then control is there. So these are all the disciplines. So if you only have the knowledge of mechanical, you will not be able to work in a society or in any industry, or you will not be able to launch your own product. So if you want to be an entrepreneur or if you want to work in an industry at very good level, then you should have interdisciplinary knowledge. You should have the knowledge of electronics as well as computer, as well as control, as well as electrical, as well as mechanical. So you need to have all this knowledge. So it is mechatronics solves technological problems using interdisciplinary knowledge consisting of mechanical engineering, electronics and computer technology. So one should have the knowledge of all these things to achieve the goal or to
be at some particular good level, right? So what is mechatronics? This diagram shows the definition of the mechatronics. Basically, it's a synergetic integration of different disciplines. So which are those different disciplines? It is electronics, it is information technology, it is mechanics. So mechanic, what are the different parameters or what are the different components or instruments that are used in mechatronics from mechanical? That is mechanical instrument like gears, cams, then machines, then precision mechanics are the part of mechanical which are used in mechatronics. Then from electronics, there are microelectronics, power electronics, sensors, actuators, and along with that, basically it's some electronics as well as electrical, because actuator is a part of electrical and mechatronics, mechanical as well. Along with that, it has a control electronics part. So these are the different, you can call it as different parts of electronics that are used in mechatronics. Then from information technology, it has system theory, then modeling, then automation technology, then software and computer intelligence. So these are the different terms which are used along with the mechatronics or the concepts or the subjects which are there involved in mechatronics part. So basically, mechatronics is a synergetic integration of different disciplines. Synergetic means like दुधामध्ये पाणी मिक्स होणं, दॅट इज कॉल्ड अ सिनर्जेटिक. यू कॅनॉट सेपरेट इट, राईट? जोपर्यंत तुम्ही किंवा चहा बनवताना जसं तुम्ही त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी टाकल्यावर त्यांना सेपरेट करता येत नाही, तसंच जर तुम्हाला ऑटोमेशन हवं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स पण लागणार, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पण लागणार, मेकॅनिक्स पण लागणार, आणि त्याच वेळेस आणि नंतर ते तुम्हाला सेपरेट करता येणार नाही. सो बेसिकली इट इज सिनर्जेटिक इंटिग्रेशन ऑफ डिफरंट डिसिप्लिन्स. सो मेकॅट्रॉनिक्स, आता ही एक डायग्राम आहे जी दाखवते की मेकॅट्रॉनिक्स मध्ये कुठले कुठले डिसिप्लिन्स येतात. आपण आधी पण पाहिलंय, परत एकदा सांगते मेकॅट्रॉनिक्स मध्ये काय काय येतं. सो मेकॅनिकल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, कंट्रोल इंजिनिअरिंग इट्सेल्फ इज अ पार्ट ऑफ इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग, अँड देन इट्स कम्प्युटर इंजिनिअरिंग. सो इफ यू कंबाईन दिस टू, दिस कॉमन पार्ट, इट यू मे कॉल इट ॲज मेकॅनिकल सॉफ्टवेअर. लाईक कॅड, यू यूज कॅड कॅम फॉर डिझायनिंग ऑफ मेकॅनिकल इन्स्ट्रुमेंट्स ऑर मशीन्स. You use CAD and CAM, that is computer software. So it's a common from both of these, that is your computer mechanical. So it is mechanical software part. Then by combining mechanical and electrical, you can have electromechanical system. Electromechanical system, like your now upcoming is there, that is your electrical vehicles. So it's a electromechanical system. It has basically electrical vehicle is a very good example of mechatronic system. So mechanical and electrical combinedly you can call it as electromechanical. Example of this, there are so many examples are there for electromechanical system, like your CD drive is also example of electromechanical system. Then next is electrical control system. So you can control electrically with the help of, for example, relay. Relay is used to control on and off position of any valve. So that is electro control system. Then next is your computer control. So for example, you control the relay with the help of some software like PLC. PLC is used to operate, or the software which is used with the with PLC is used to operate that relay, to make that relay on and off. So that is computer control, kiwa apan tyala mhanu shakto software control. So these are the different branches. When we combine all these, we'll get the unique branch named as mechatronics. So it is multidisciplinary, as we have already defined earlier. Multidisciplinary manje kay, tar khup sare discipline jacha madhe astil tyala apan multidisciplinary asa mhanto. It is multidisciplinary approach to product and manufacturing system design. Product किंवा manufacturing system design करण्यासाठी आपण हा approach use करू शकतो. जसं मी तुम्हाला सांगितलं, CAD CAM use करून तुम्ही, AutoCAD आहे तुमच्याकडे, ते use करून तुम्ही एखादं device किंवा instrument किंवा machine design करू शकता, ठीक आहे? It involves application of electrical, mechanical, control and computer engineering to develop products, processes and system with greater flexibility. We can change the program at any time.
right? So using the multidisciplinary approach, you should not be restrained to that particular thing. तुम्ही त्या गोष्टीला चिटकून राहिलं पाहिजे असं नाही, ती फ्लेक्झिबल असली पाहिजे. जसं नीड असेल त्याप्रमाणे त्याच्यामध्ये चेंजेस करता आले पाहिजे. जर तुम्हाला सपोज एखादं बॉटल फिलिंग प्लांट तयार करायचं आहे, सुरुवातीला तुम्ही 1 लिटरचा बॉटल फिल करत होता, मग डिमांड वाढली, तुम्हाला आता 2 लिटरच्या बॉटल फिल करायच्या आहेत, पण तुमचा जो प्रोग्राम आहे तर तो 2 लिटरच्या बॉटल फिल करण्यासाठी योग्य नाही, तर या केसमध्ये तुम्हाला पूर्ण मशीन चेंज करायची गरज नाही. या केसमध्ये तुम्ही फक्त प्रोग्राम चेंज केला, जो 1 लिटरचा होता त्याच्याऐवजी तुम्ही 2 लिटर्ससाठी प्रोग्राम राईट केला, तर तुमचा ते पर्पज पण सॉल्व्ह होईल. सो फ्लेक्झिबल असलं पाहिजे सिस्टीम. आपल्याला रिडिझाईन करता आलं पाहिजे. आता 1 लिटरसाठी तुम्ही जी कन्व्हेअर बेल्टवर जी जागा देणार, ते 1 लिटरच्या बॉटलची जेवढी स्पेस असेल तेवढीच देणार, सो दॅट ती हल्ली नाही पाहिजे ज्यावेळेस आपण ती फिल करतोय त्यावेळेस. सो रिडिझाईनमध्ये काय करणार, त्याची जी जागा आहे ती तर तशी राहीलच, पण अलॉंग विथ दॅट इट शुड ऑक्युपाय द 2 लिटर बॉटल ॲज वेल. अशा पद्धतीने आपण ते डिझाईन करणार. सो रिडिझाईन सुद्धा याला करता येतं आरामात, आणि रिप्रोग्रामिंग करता येतं. 1 लिटरचा प्रोग्राम चेंज करून तुम्ही त्याला 2 लिटर, 5 लिटर, 10 लिटर, जसं तुम्ही वॉटर फिलिंग आहे किंवा पेंट फिलिंगचे प्लांट्स आहेत त्याच्यामध्ये एकच मशीन हे वेगवेगळ्या गोष्टींसाठी यूज करता येतं. 1 लिटरच्या बॉटल फिल करण्यासाठी पण 2च्या सुद्धा आणि 5च्या सुद्धा. सो रिप्रोग्रामिंग सुद्धा याच्यामध्ये पॉसिबल आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने मेकॅट्रॉनिक्स जे आहे हे ऍप्लिकेशन आहे इलेक्ट्रिकल मेकॅनिकल कंट्रोल अँड कम्प्युटर इंजिनिअरिंगचं, जे खूप फ्लेक्झिबल आहे, रिडिझाईन करता येतं आणि रिप्रोग्रामिंग सुद्धा याचं करता येतं. सो इट कॉन्करंटली इन्क्लूड्स ऑल दिस डिसिप्लिन. सगळे डिसिप्लिन हे सोबत सोबत काम करत असतात, कुठलं मागे कुठलं पुढे असं नाही. यातलं एक पण नसेल तर ही सिस्टीम फुल फ्लेज ऑटोमेटेड सिस्टीम होऊ शकत नाही, किंवा तिला मेकॅट्रॉनिक सिस्टीम असं म्हणणं चुकीचं ठरू शकतं. सो लेट अस सी द नेक्स्ट पार्ट फ्रॉम द सेम. सो मेकॅट्रॉनिक्स कॅन ऑल्सो बी टर्म्ड ॲज रिप्लेसमेंट ऑफ मेकॅनिक्स ऑर मेकॅनिकल विथ इलेक्ट्रॉनिक्स ऑर एनहान्स मेकॅनिक्स विथ इलेक्ट्रॉनिक्स. आता याच्यामध्ये बघा, आता तुम्ही कारला की यूज करता लॉक करण्यासाठी, ठीक आहे. अर्लियर किंवा आता सुद्धा काही कार्स किंवा टू व्हीलर्स अशा आहेत, टू व्हीलर्स असतातच ऍक्च्युली. कारला जे लॉकिंग सिस्टीम आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः फिरवून ते लॉक करत होते. आता जे की आलेल्या आहेत त्या ऑपरेटेड की आहेत. बघा, लॉंग डिस्टन्सवरनं तुम्ही लॉंग डिस्टन्सवरून सुद्धा कार लॉक करू शकता. सो इट इज इलेक्ट्रॉनिक एनहान्समेंट इन मेकॅनिक्स, एनहान्समेंट इन मेकॅनिकल सिस्टीम. जी तुम्ही हाताने लॉक करत होता त्याच्यासाठी आता तुम्ही काय यूज करताय, तर ते की जी असते ना त्याच्यासोबत एक किचन येतं, ते किचनवरचे बटन प्रेस केले की पूर्ण जे कारचे डोअर्स असतात ते लॉक होतात, दरवाजे लॉक होतात. सो इट इज एनहान्समेंट इन मेकॅनिकल सिस्टीम. एनहान्समेंट म्हणजे काय, तर जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी ऍडिशनल गोष्टींची किंवा ऍडिशनल त्याला आपण म्हणतो फीचर्स त्याच्यामध्ये ऍड करतात, दॅट इज कॉल्ड एज एनहान्समेंट. सो बेसिकली इट इज एनहान्स्ड मेकॅनिक्स विथ द हेल्प ऑफ इलेक्ट्रॉनिक्स. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल मॉडर्न ऑटोमोबाईल्स, मेकॅनिकल फ्युएल इंजेक्शन सिस्टीम्स आर नाऊ रिप्लेस्ड विथ इलेक्ट्रॉनिक फ्युएल इंजेक्शन सिस्टीम. आधी बघा कसे होते गाड्यांमध्ये पेट्रोल किंवा काय कसे भरायचे माहिती आहे का, ते लिटरचं माप होतं ना, ते काउंट करायचे 1 लिटर, 2 लिटर आणि मग त्याच्याने ते टाकायचे आतमध्ये. आता तसं नाही, आता तुम्ही पेट्रोल पंपवर गेलात तर एक तुम्हाला डिस्प्ले दिसेल, त्याला ह्युमन मशीन इंटरफेस असं म्हटलं जातं. त्याच्यावर तुम्ही त्याला सांगता की तुम्हाला किती लिटर हवंय, तर तो लिटरची एंट्री पण करू शकतो. किंवा तुम्ही अमाऊंट सांगता की 100 रुपयाचं पेट्रोल भर, मग तिथे अमाऊंट टाकतो, ऑटोमॅटिकली तो कॅल्क्युलेट करतो जे रेट असेल त्याप्रमाणे, वर दाखवतो की किती लिटर पेट्रोल तुमचं त्या 100 रुपीजच्या अमाऊंटमध्ये येणार आहे. सो दॅट इज इलेक्ट्रॉनिक फ्युएल इंजेक्शन सिस्टीम. आणि त्याच्यामध्ये एक रबर असतं जे कंटिन्युअस मूव्ह होत असतं आणि ते काउंट करत असतं की 100 रुपीजसाठी किती पेट्रोल द्यायचं आहे, ऑटोमॅटिकली तिथे ते स्टॉप होतं. ठीक आहे. सो इट इज मेकॅट्रॉनिक सिस्टीम. दिस रिप्लेसमेंट मेड ऑटोमोबाईल्स मोर इफिशियंट अँड लेस पोल्युटंट. With the help of microelectronics and sensor technology, mechatronic systems are providing high level of precision and reliability. आता microelectronics आणि sensor technology म्हणजे काय, तर डिटेल मध्ये आपण तसं पुढे बघणारच आहोत. सेन्सरवर पूर्ण एक युनिट आहे तुम्हाला, तेव्हा आपण बघूयात. तर हाय लेवल ऑफ प्रिसिजन किंवा रिलायबिलिटी कशी तुम्हाला मिळू शकते, आता बघा. जसं कार पार्किंग सिस्टीम असेल एखादी, कार पार्किंग सिस्टीम मध्ये ज्यावेळेस तुम्ही कार पार्क करायला जाता, तिथे जो पार्किंगचा पोर्च असतो, पार्ट असतो, त्याच्यामध्ये एंडला
एक सेन्सर लावलेला असतो, ज्याला आपण प्रॉक्सिमिटी सेन्सर असं म्हणतो. प्रॉक्सिमिटी म्हणजे काय, तर तो डिस्टन्स कॅल्क्युलेट, तितक्या डिस्टन्सवर आलं की तो लगेच ब्लिंक व्हायला लागेल, बझर तिथे वाजायला लागेल की तुम्हाला आता कार स्टॉप करायची आहे, नाही तर ॲक्सिडेंट पण होऊ शकतात. ठीक आहे. सो जसं आपण म्हणतो की गुगल ऑपरेटेड कार्स आहेत, किंवा ज्या ह्युमन बीइंग ऑपरेट करत नाही, मशीन ऑपरेटेड कार्स आजकाल बाजारात आलेल्या आहेत, किंवा अमेरिकेत तर चालतात भरपूर तशा. त्याच्यामध्ये काय असतं मग, त्याच्यामध्ये पण हेच असतं की जेव्हा एखादं व्हेइकल, पहिल्या पुढची कार आहे त्याच्या मागे दुसरी कार किंवा दुसरं कुठलं व्हेइकल आलं, तर तो बझर देतो पटकन. का बझर देतो, जेणेकरून डिस्टन्स जे आहे ते मेंटेन राहायला पाहिजे, अदरवाइज ऍक्सिडेंट होतील. सो हियर यू गेट प्रिसिजन अँड रिलायबिलिटी ऑफ सिस्टम विथ द हेल्प ऑफ मेकॅट्रॉनिक्स, राईट. सो बाय एम्प्लॉयमेंट ऑफ रिप्रोग्रामेबल मायक्रो कंट्रोलर्स ऑर PLC, इट इज नाव इझी टू ऍड न्यू फंक्शन and capabilities to a product or a system. So jasa mi tumhala adhi sangitla ki bottle plant filling cha plant ahe, tacha madhe tumhi microcontroller pan use karu shakta, PLC pan use karu shakta. Mostly industrial applications madhe PLCs use hotat, manje programmable logic controller. Tacha program tumhi easily change karu shakta, te apan baghnar ahotas practicals madhe. Ani microcontroller jo ahe to home appliances je astat, consumer अप्लायन्स जे असतात त्याच्यामध्ये मायक्रो कंट्रोलर युज होतात. जसं तुमचं कार आहे, कार मध्ये मायक्रो कंट्रोलर युज होणार. ठीक आहे. जसं तुमचं वॉशिंग मशीन आहे, त्याच्यामध्ये मायक्रो प्रोसेसर किंवा कंट्रोलर युज होणार. पण जे इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन आहे, जसं तुमचा वॉटर फिलिंगचा प्लांट आहे, पेंट फिलिंगचा प्लांट आहे, तुमचा बरेचसे असे असू शकतात. जसं तुमचं शेतीशी रिलेटेड एखादं, ऍग्रिकल्चरशी रिलेटेड एखादं ऍप्लिकेशन असेल, तर तिथे मायक्रो कंट्रोलर युज होणार. नंतर तुमचं हे असेल, काय म्हणतात, मॅन्युफॅक्चरिंगचा एखादा प्लांट असेल, एखादा पार्ट बनव असेल, गिअर बनवणारी एखादी मशीन आहे, तर त्याच्यामध्ये PLC यूज होतो आणि HMI यूज होतो. सो हे यूज करून आपण त्याच्यामध्ये नवीन फंक्शन जे आहेत ते ऍड करू शकतो, म्हणजे त्याला टाइम लिमिट देऊ शकतो. एका दिवसात तुम्हाला किती प्रॉडक्ट हवे आहेत ते टार्गेट तुम्ही डिसाईड करू शकता, आणि ते टार्गेट तुम्ही विथ दी हेल्प ऑफ मायक्रो कंट्रोलर आणि PLC तुम्ही ते अचीव करू शकता, तुम्हाला पाहिजे तशा पद्धतीने. याच्यामध्ये प्रोडक्टची क्वालिटी जी आहे ती सुद्धा काय होते, इम्प्रूव्ह होत असते. टुडेज डोमेस्टिक वॉशिंग मशीन्स आर इंटेलिजंट. टीव्ही मध्ये ऍड बघता ना की तुमच्या वॉशिंग मशीन जी आहे ती आता याच्यामध्ये डार्क जरी असेल तर तो आयडेंटिफाय करेल आणि तेवढा पार्ट जो चांगल्या व्यवस्थित पद्धतीने स्वच्छ करेल. सो दिस इज बिकॉज ऑफ इलेक्ट्रॉनिक्स ओनली. ठीक आहे. सेन्सर टेक्नॉलॉजी जी आहे ती याच्यामध्ये यूज होते आणि त्याच्यामुळे हे ते जे वॉशिंग मशीन्स आहेत ते इंटेलिजंट वॉशिंग मशीन त्यांना म्हटलं जातं. फोर व्हील पॅसेंजर ऑटोमोबाईल्स आर इक्विप्ड विथ सेफ्टी इन्स्टॉलेशन्स. आता फोर व्हील पॅसेंजर ऑटोमोबाईल्स म्हणजे काय, तर कार, कार जी आहे त्याच्यामध्ये सेफ्टी इन्स्टॉलेशन्स खूप सारे आहेत, जसं की एअर बॅग्स आहे, पार्किंग, जसं मी तुम्हाला पार्किंगचं एक्झाम्पल आता सांगितलं, प्रॉक्सिमिटी सेन्सर यूज होतात, अँटी थेफ्ट इलेक्ट्रॉनिक कीज आहे, जसं त्याने दरवाजाला हात लावला तसं की मधनं किंवा एक बझर ऑन होतो. जसं मागे पण बघा, मागे काय आता सुद्धा तुम्ही जर ती पाहिली स्कूटी पेप, स्कूटी पेपच्या याला जरी हात लावला किंवा ती उभी असेल आणि त्याला स्टँडवर उभी असेल आणि त्याचा स्टँडवर केलं तरी तिचा बझर जो आहे तो जोर जोरात वाजायला लागतो. किंवा एखादी कार असेल, ती लॉक असेल, त्याच्यामध्ये अँटी थेफ्ट इलेक्ट्रॉनिक असेल, तर त्या केसमध्ये त्या कारला तुम्ही टच जरी केलं तर जोर जोरात बझर वाजायला लागतो. तर दिस इज ऑल बिकॉज ऑफ सेन्सर्स. सो लेट अस सी नाव द स्कोप ऑफ इलेक्ट्रॉनिक्स. स्कोप काय काय आहे इलेक्ट्रॉनिक्सला, इलेक्ट्रॉनिक्स तुम्ही कुठल्या कुठल्या याच्यात यूज करू शकता, तर याच्यामध्ये बघा, जर तुम्ही याला म्हणाल, जसं मी तुम्हाला सांगितलं, आधी पण सांगितलं, बघा ही सेम डायग्राम होती फक्त थोडं खालीवर होतं. मेकॅट्रॉनिक्सचे चार महत्वाचे पार्ट्स कुठले आहेत, तर कंट्रोल, इलेक्ट्रिकल्स ऑर इलेक्ट्रॉनिक्स, देन इट इज मेकॅनिकल अँड कम्प्युटर. ह्या दोघांना फॉर्म केलं तर इट इज डिजिटल कंट्रोल, किंवा आपण कम्प्युटर कंट्रोल त्याला म्हणू शकतो. देन इफ यू कंबाईन कंट्रोल विथ इलेक्ट्रॉनिक्स देन इट बिकम्स कंट्रोल इलेक्ट्रॉनिक्स. इफ यू कंबाईन, किंवा इलेक्ट्रिकल कंट्रोल पण त्याला म्हणू शकतो, इफ यू कंबाईन इलेक्ट्रॉनिक ऑर इलेक्ट्रिकल विथ मेकॅनिकल इट्स इलेक्ट्रो मेकॅनिक्स किंवा इलेक्ट्रो मेकॅनिकल. अँड इफ यू कंबाईन मेकॅनिकल विथ कम्प्युटर इट बिकम्स मेकॅनिकल, सॉरी सॉफ्टवेअर, मेकॅनिकल सॉफ्टवेअर लाईक कॅड, ऑटो कॅड, कॅम, दीज आर ऑल सॉफ्टवेअर्स. सो स्कोप, सो वेअर वी कॅन यूज मेकॅट्रॉनिक्स, किंवा कुठल्या कुठल्या एरियाजमध्ये मेकॅट्रॉनिक्स जे आहे ते यूज होतं, त्याला काय काय स्कोप आहे. तर पहिलं आहे ऑटोमोटिव्ह, ऑटोमोबाईलमध्ये जसं तुम्हाला सांगितलं, कारमध्ये अँटी थेफ्ट टेक्नॉलॉजी यूज होते. एरोस्पेस, एरोस्पेसमध्ये फॉर एक्झाम्पल अनमॅन्ड रॉकेट असतात, ते लॉन्च केले जातात, सॅटेलाइट लॉन्च केले जातात. सो दॅट इज
mechanics, mechatronics itself. After that, you can have it in case of aerospace, you can have unmanned aeroplanes, which are used in military for safety of your army mans. Okay, so army officer, your air force officer, cha safety sathi sudha he use hotat. Then after that, you can have it in medical. Medical madhe pan yacha application ahe, je oxygen meters ahet kiwa ऑक्सिजन वर ठेवतात बघा, लोकांना ऑक्सिजन लावतात एक्सटर्नल, त्यांचं ईसीजी बघतात. तर हे सगळं काय आहे, मेडिकल ऍप्लिकेशन आहे मेकॅट्रॉनिक्सचं. देन झेरोग्राफी इज देअर. देन देअर डिफेन्स सिस्टीम, आधीच सांगितलं डिफेन्समध्ये आर्मी एअरफोर्स यांच्यामध्ये सेन्सर्स यूज केले जातात. तुम्ही मूवीज सुद्धा बघितल्या असतील, काही मूवीज मध्ये ते एक सोल्जर ची मूवी होती अक्षय कुमारची, तो हातामध्ये एक चिप लावून जातो, त्याला टायमिंग दिलेलं असतं, तेवढ्या टायमिंग मध्ये जर तो नाही आला तर ती चिप मध्ये ब्लास्ट होणार आणि तो तिथेच मरून जाणार. सो दिस इज डिफेन्स ऍप्लिकेशन. सेफ्टीसाठी जे यूज होतात, कोडिंग पर्पज साठी यूज होतात, ते हे जे आहे ते डिफेन्स मध्ये यूज होतं. नंतर स्मार्ट टेक्नॉलॉजी याच्यामध्ये रडार जे आहे ते डिस्टन्स आयडेंटिफाय करणार आणि अकॉर्डिंगली बॉम्ब जो आहे तो सोडणार. सो दीज आर दी डिफेन्स ऍप्लिकेशन. देन कन्झ्युमर प्रोडक्ट, ॲज आय ऑलरेडी टोल्ड यू, वॉशिंग मशीन इज देअर, विच इज अ कन्झ्युमर प्रोडक्ट अँड इट इज पार्ट ऑफ मेकॅट्रॉनिक्स ओनली. देन मॅन्युफॅक्चरिंग, ॲज आय अगेन आय टोल्ड यू अर्लियर ऑल्सो, की जसं मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जर तुम्ही म्हणाल की तुमचं वॉटर बॉटल फिलिंग प्लांट आहे किंवा तुमचे गिअर्स मॅन्युफॅक्चरिंग मशीन्स आहेत, तर ह्या सगळ्या मेकॅट्रॉनिक्सने बनलेल्या आहेत. देन युअर मटेरियल प्रोसेसिंग इज देअर, जसं दोन मटेरियल मिक्स करायचे आहेत काही क्वांटिटीमध्ये आणि तिसरं मटेरियल फॉर्म करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला कलर तयार करायचा आहे, ग्रीन कलर तयार करायचा आहे, तुमच्याकडे येल्लो कलर आहे बेसिक कलर आणि ब्ल्यू कलर आहे, सो त्यांचं किती प्रोपोर्शन ऍड केलं की ग्रीनचे वेगवेगळे शेड्स तुम्हाला मिळू शकतात. सो इट इज मटेरियल प्रोसेसिंग. सो इट प्रोसेसेस केमिकल्स मटेरियल्स टू फॉर्म द नेक्स्ट ऑर रिक्वायर्ड मटेरियल. सो दिस इज द स्कोप ऑफ मेकॅट्रॉनिक्स इन डिफरंट फील्ड्स. हे फक्त काही एक्झाम्पल सांगितले. इफ यू सर्च, यू विल गेट थाउजंड्स अँड लॅक्स ऑफ ऍप्लिकेशन ऑफ मेकॅट्रॉनिक्स. तुम्हाला खूप सारे ऍप्लिकेशन सापडतील मेकॅट्रॉनिक्सचे. सो इम्पॉर्टन्स, नीड ऑफ मेकॅट्रॉनिक्स इन ऑटोमेशन काय आहे, का गरजेचं आहे मेकॅट्रॉनिक्स ऑटोमेशनमध्ये, तर आपले जे आजकालचे जे कस्टमर आहेत ना, ते खूप डिमांडिंग आहे. त्यांना व्हरायटी पाहिजे, हाय लेवल ऑफ फ्लेक्झिबिलिटी पाहिजे प्रोडक्टमध्ये. आता अलेक्झा हे सगळ्यात चांगलं एक्झाम्पल आहे फ्लेक्झिबिलिटीचं. अलेक्झाला म्हणणार की टर्न ऑन दी फॅन, तर अलेक्झा फॅन टर्न ऑन करेल, पण केव्हा, ज्यावेळेस तिथे ती इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रोमेकॅनिकल सिस्टीम जी आहे ती त्याला कनेक्ट केलेली असेल, त्याचं ऑपरेशन तिथून असेल त्यावेळेस. ठीक आहे, त्याच्यामध्ये मेकॅट्रॉनिक्स यूज केलेलं असेल तर दॅट अलेक्झा कॅन ऑपरेट युअर फॅन, कॅन ऑपरेट एनी होम ऑटोमेशन दॅट यू रिक्वायर. बसल्या जागेवर ना, आता आपल्याला टीव्ही ऑन करायचा असतो, अलेक्झाला सांगणार टर्न ऑन दी टीव्ही, अलेक्झा टीव्ही ऑन करणार. कसं ऑन करणार? विथ द हेल्प ऑफ रिमोट. हाऊ? डिस्टन्स रिमोट. कसे रिमोट ऑपरेट करतात? तर सेन्सर्सनी ऑपरेट करतात. ठीक आहे, सो सेन्सर यूज करून ती तुम्हाला जे तुम्हाला रिक्वायर आहे तशा पद्धतीचं पाहिजे. आता जसं मोबाईल, आधी मोबाईलमध्ये फक्त कॉलिंग होतं आणि मेसेजिंग होतं, त्यानंतर इंटरनेट आलं, का? तर कस्टमरची डिमांड वाढली. आणि ज्या जेव्हा व्यक्ती किंवा एखादा मॅन्युफॅक्चरर कस्टमर डिमांड प्रमाणे वर्क करतो, तेव्हाच तो कॉम्पिटिशनमध्ये किंवा मार्केटमध्ये राहू शकतो. आणि त्यासाठी मेकॅट्रॉनिक्सची खूप जास्त गरज आहे. क्वालिटी तुम्हाला मेंटेन करायची असेल तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला काय लागतं? मेकॅट्रॉनिक्स लागतं. तुम्हाला मार्केटमध्ये, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, डिमांड्स आणि कॉम्पिटिशन जे आहेत याच्यामध्ये तुम्हाला राहायचं असेल, कस्टमरची डिमांड तुम्ही फुलफिल करत असाल तरच तुम्ही मार्केटमध्ये राहता, नाही तर राहू शकत नाही. नोकियाचं काय झालं? सुरुवातीला खूप चांगली आणि मोठी कंपनी होती नोकिया, पण आता आहे का नोकियाचं काही मार्केटमध्ये? नाही. यू डोंट सी एनी प्रॉडक्ट फ्रॉम नोकिया ऑर सोनी इन द मार्केट, राईट? देर आर मेनी मोर न्यू कंपनीज अपकमिंग, लाईक युअर रेडमी इज देअर, MI is there, then your Vivo is there, then Apple is there. Why these companies are there? Because they are flexible and they are fulfilling the demands of the customer and they are competing in the market. त्यांच्यामध्ये मार्केटमध्ये राहण्याची किंवा स्टे करण्याची कपॅसिटी त्यांनी डेव्हलप केलेली आहे, त्याच्यामुळे ते मार्केटमध्ये आहेत. देन
इसेन्शियल टू ऑटोमेट मॅन्युफॅक्चरिंग अँड असेंब्ली ऑपरेशन ऑफ प्रोडक्ट. आता आजकाल मॅनपॉवर जी आहे, जर तुम्ही कंपनीत गेलात तर मॅनपॉवर मिळत नाही. मॅनपॉवर मिळत नाही म्हणजे काय, तर आय टी आय अँड डिप्लोमाचे जे रिक्वायरमेंट असते कंपनीला ती मिळत नाही. का मिळत नाही? कारण कुणालाच कमी याचा किंवा जास्त मेहनतीचा जॉब करायचा नाही आहे. मग तुम्ही जर जॉब करणार नाही तर मग कोण करेल? तर मशीन करेल. आणि याचं ऑटोमेशन कोण करेल? जो डिप्लोमा किंवा इंजिनियर असेल तो करेल. ठीक आहे. त्याच्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग आणि असेंब्ली प्रोसेसमध्ये मॅक्सिमम ऑटोमेशन जे आहे ते रिक्वायर्ड आहे. का रिक्वायर्ड आहे? कारण मॅनपॉवर मिळत नाही, आणि मॅनपॉवर जरी मिळाली तरी त्याला पेमेंट द्यावं लागतं. ऑटोमेशनमध्ये वन टाइम इन्व्हेस्टमेंट, एकदा तुम्ही मशीन घेतलं की तुम्हाला परत परत त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करावं लागणार नाही. एकदा मशीन घेतलं की तुमचं जे एकदा काम सुरू झालं ते कमीच कमी 4-5 वर्ष व्यवस्थित राहतं, त्यानंतर ते मेंटेनन्सला येतं. तर अशा पद्धतीने त्यामुळे मेकॅट्रॉनिक्सची गरज आहे ऑटोमेशनमध्ये. आता एक्झाम्पल बघूयात आपण मेकॅट्रॉनिक्सचं. पॅसेंजर कार ऑटोमोबाईल्स आर इक्विप्ड विथ सेफ्टी, म्हणजे कार्स, बेसिकली कार्स ज्या आहेत त्याच्यामध्ये सेफ्टी फीचर्स ऍड केलेल्या असतात. जसं इन्स्टॉलेशन सच एज एअरबॅग. जसं तुम्ही एखाद्या गाडीला किंवा ज्या कार आहेत ज्या पुढच्या किंवा मागच्या कारला डॅश करणार, त्यावेळेस ऑटोमॅटिकली एअरबॅग ज्या आहेत त्या ओपन होतील आणि ती जी व्यक्ती असेल त्याचा जीव वाचू शकतो. सो दिस इज मेकॅट्रॉनिक्स. देन नेक्स्ट इज पार्किंग सेन्सर. जर तो भिंतीजवळ पोहोचला, पार्किंगच्या लॉटमध्ये पोहोचला आणि आजूबाजूला कुठे टच होत असेल, तर लगेच जे सेन्सर्स आहेत ते बझर किंवा सेन्सर ब्लिंक करतील किंवा बझर ऑन होतील, म्हणजे त्याने तिथेच स्टॉप व्हायचं आहे, त्याची कार कुठेतरी टच होते. सो दिस इज मेकॅट्रॉनिक्स. देन नेक्स्ट इज अँटी थेफ्ट इलेक्ट्रॉनिक की. जसं तुमच्या कारला कोणी टच करणार तसं तुमच्या कारमध्ये बझर सुरू होतील आणि तुम्हाला कळेल की तुमची कार जी आहे त्याला कोणीतरी हात लावलेला आहे. किंवा तुम्ही खूप लॉंग डिस्टन्सवर आहे आणि तुम्हाला असं वाटलं की त्याची रेडियस असते काही फिक्स, तेवढ्या रेडियसमध्ये 10 मीटर्सच्या रेडियसमध्ये जर तुम्ही असाल त्या कारपासून, तर तुम्ही तिला लॉक करू शकता विथ द हेल्प ऑफ दॅट की. सो दॅट इज दी मेकॅट्रॉनिक्स विच इज इन्स्टॉल्ड इन युअर ऑटोमोबाईल ऑर कार. नेक्स्ट इज युअर ऑटो फोकस ऑटो एक्सपोजर कॅमेरा. आता बऱ्याच याच्यामध्ये जे जसं अमेरिकेत मी तुम्हाला म्हटलं ड्रायव्हरलेस कार्स आलेले आहेत किंवा गुगल ऑपरेटेड कार आलेले आहेत, त्याच्यामध्ये लोकेशन टाकली ती की एका लोकेशनवरनं दुसऱ्या लोकेशनवरती कार जाते. कशी जाते? आता त्या कारमध्ये ऑटो फोकस किंवा ऑटो एक्सपोजर कॅमेरा नसतील तर ती वर्क नाही करू शकणार. फ्रंट हेडला, साईडला आणि बॅक साईडला सगळ्या ठिकाणी कॅमेरा आणि सेन्सर्स लावलेले असतात. जसं पुढे कॅमेरामध्ये तो बघेल, जर कार आसपास असेल, पुढे कार असेल तर तो कारची स्पीड अकॉर्डिंगली चेंज करेल. त्यानंतर कारला लेफ्टला टर्न करायची, राईटला टर्न करायची, एव्हरीथिंग इज डिपेंडंट ऑन ऑटो एक्सपोजर ऑटो फोकस कॅमेरा. सो दीज आर दी दिस इज वन एक्झाम्पल ऑफ मेकॅट्रॉनिक्स. आणि आता आपण खूप सारे एक्झाम्पल बघणार आहोत मेकॅट्रॉनिक्सचे. आपल्या डेली लाईफमध्ये मेकॅट्रॉनिक्स कुठे कुठे यूज होतं, जे मी यूज करते आता लेक्चर रेकॉर्ड करण्यासाठी, लॅपटॉप किंवा कम्प्युटर्स, दिस इज बेस्ट एक्झाम्पल ऑफ मेकॅट्रॉनिक्स. देन कार्स अँड स्टिल्थ बॉम्बर. स्टिल्थ बॉम्बर म्हणजे काय? जे लपून जे वॉरमध्ये यूज होतात. कशासाठी? तर बॉम्ब टाकण्यासाठी शत्रूवर, तर ते आहे स्टिल्ट बॉम्बर. कार्समध्ये तुम्हाला सांगितले खूप सारे सेन्सर्स यूज होतात कारमध्ये. आपण बघणार आहोत पुढे जेव्हा सेन्सर युनिट सुरू होईल ना, त्यावेळेस कुठले कुठले सेन्सर्स असतात कारमध्ये ते मी तुम्हाला सांगेल, दाखवेल तुम्हाला कुठले कुठले सेन्सर्स यूज होतात. देन नेक्स्ट इज युअर MEMS, दॅट इज मायक्रो इलेक्ट्रोमेकॅनिकल सिस्टीम. मायक्रो इलेक्ट्रोमेकॅनिकल सिस्टीम ज्याच्यामध्ये इलेक्ट्रोमेकॅनिकल पार्ट जे आहेत ते यूज होतात, म्हणजे तुमचे गिअर्स जे आहेत ना ते ऑपरेट होतील विथ द हेल्प ऑफ युअर इलेक्ट्रॉनिक्स किंवा कंट्रोल इंजिनिअरिंग, त्याच्याने ते ऑपरेट होतात. मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मोस्टली MEMS जे आहेत ते यूज होतात. फॉर एक्झाम्पल युअर मिक्सर इज मायक्रो इलेक्ट्रोमेकॅनिकल सिस्टीम. त्याच्यामध्ये पण गिअर्स आहेत, मोटर रन होते ना रन, ती कशी रन होते? त्याचे जे हे आहेत ते टर्न होतील तेव्हाच ती रन होईल. जे गिअर्स आहेत ते फिरतील त्यावेळेस तेच ती रन होईल तुमचं मिक्सर. सो इट इज एक्झाम्पल ऑफ MEMS. देन कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्स अँड टूल्स. कॅमेरा इज ऑल्सो एक्झाम्पल ऑफ युअर मेकॅट्रॉनिक्स. अँड टूल्स, ड्रिलिंग मशीन जे आहे, जरी ते इलेक्ट्रिकली ऑपरेटेड असलं तरी तुम्हाला पोझिशन आणि तुम्हाला त्याच्यावर प्रेस करून त्या भिंतीवर दाबून ठेवावं लागतं. सो दॅट इज मेकॅनिकल पार्ट. ठीक आहे. सो हे सगळे जे आहे ते तुमच्या डेली लाईफमधले ऍप्लिकेशन्स आहेत मेकॅट्रॉनिक्सचे. देन मेकॅट्रॉनिक सिस्टीम इन मॅन्युफॅक्चरिंग ऍप्लिकेशन्स. आता जसं की हे एक आहे मायक्रोस्टेपिंग मोटर जी आहे, ही कशासाठी यूज होते? तर तुमचं डायमंड आहे ना, त्याला आपण काय म्हणतो, पैलू पाडणे, याला कशाला, हिऱ्याला पैलू पाडण्याचं जे मशीन आहे ते आहे. ठीक आहे. अगदी बारीक 5 मायक्रो रेडियसचा
याच्यामध्ये पैलू पाडू शकतो आपण त्याच्यामध्ये, ठीक आहे. आणि हळूहळू हळूहळू त्याच्यासाठी मायक्रो स्टेपिंग मोटर याच्यामध्ये यूज होतात, ठीक आहे. देन नेक्स्ट इज मायक्रो फॅक्टरी. मायक्रो फॅक्टरी इतकी लहान असेल की तुम्हाला डेस्कटॉपवर ठेवून तुम्हाला प्रोडक्शन करता येईल, ठीक आहे. सो डेस्कटॉप साईज फॅक्टरी असते ती. छोटे छोटे पार्ट्स जे लागतात फॅक्टरीमध्ये, आता स्क्रू लागतात अगदी बारीक बारीक स्क्रू आहेत, नंतर तुमच्या स्क्रू ड्रायव्हर जे स्क्रू आहेत, तर किंवा त्याला लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या या मायक्रो फॅक्टरीमध्ये तुम्ही मॅन्युफॅक्चर करू शकता. देन इट ग्रेटली रिड्युसेस स्पेस एनर्जी अँड मटेरियल. तुम्ही जर याच्यामध्ये आणि हे जर तुम्ही मॅन्युअल करायचं म्हटलं तर हे खूप मेहनतीचं काम आहे, टाइम कन्झ्युमिंग सुद्धा आहे. सो याच्यासाठी मायक्रो फॅक्टरी. देन नेक्स्ट इज मायक्रो ड्रिलिंग युनिट. तुम्हाला आधी सांगितलं हिऱ्यामध्ये पैलू पाडण्यासाठी हे ड्रिलिंग युनिट जे आहे ते यूज होत असतं. 5 मायक्रो रेडियसचा ड्रिल तो करू शकतो विथ द हेल्प ऑफ मायक्रो स्टेपिंग मोटर. अगदी हळूहळू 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 ती मोटर जी आहे ती मूव्ह होणार आणि त्याला ड्रिल करणार, ठीक आहे. देन नेक्स्ट इज मॅन्युफॅक्चरिंग मध्ये कुठलं यूज होतं, तर सीएनसी मशीन ज्या आहेत त्या यूज होतात. सो सीएनसी इज कम्प्युटर न्युमेरिकल कंट्रोल, ठीक आहे. सो तुम्हाला पण असतील सीएनसी मशीन असतील तर ठीक आहे, नाही तर तुम्हाला आता शिकायला असतील कुठल्या तरी सब्जेक्ट मध्ये, त्याच्यामध्ये बघा तुम्ही सीएनसी मशीन मध्ये खूप काम करू शकता. जसं एखाद्या याला काही शेप द्यायचा आहे लाकडाला, किंवा दुसरा कुठला मेटल आहे त्याला तुम्हाला शेप देऊ शकता, त्याच्यावर तुम्ही नावं लिहू शकता. खूप सारे ऍप्लिकेशन आहेत ज्याच्यामध्ये हे सीएनसी मशीन यूज होतं. हे बघा हे अशा टाईपचं सीएनसी मशीन असू शकतं, किंवा आपल्या इथे पण आहे, तर तुम्ही तुमचे जे टीचर असतील ते दाखवतील मे बी तुम्हाला की सीएनसी मशीन कसं काम करतं. सो इट इज फुल्ली ऑटोमेटेड बेंडिंग लोडशीट मेटल अँड फिनिश बेंट प्रोडक्ट कम आउट. तुम्ही मेटलची शीट याच्यामध्ये टाकली तर याच्यामध्ये बेंड जसा तुम्हाला शेप द्यायचा आहे त्या शेपचं फिनिश मटेरियल जे आहे किंवा जो पार्ट आहे तो बाहेर येणार, ठीक आहे. कॅन बेंड कॉम्प्लेक्स शेप असो, जसा तुम्हाला शेप हवा आहे जो मॅन्युअली पॉसिबल नाही आहे तो सगळे शेप्स तुम्हाला या मशीन मधून मिळू शकतात. नेक्स्ट इज युअर मेकॅट्रॉनिक सिस्टीम इन ट्रान्सपोर्टेशन ऍप्लिकेशन. जसं ऑटोमोबाईल्स एक ऍप्लिकेशन आहे, ऑटोमोबाईल मध्ये मेकॅट्रॉनिक्स कुठे कुठे आहे ते बघा. इलेक्ट्रिक वॉल्व कंट्रोल सिस्टीम आहे, डायरेक्ट फ्युएल इंजेक्शन आहे, इलेक्ट्रिक एसी कंप्रेसर आहे, कंटिन्युअसली व्हेरिएबल ट्रान्समिशन आहे, देन ऍक्टिव्ह सुपर सस्पेन्शन आहे, देन इलेक्ट्रिक ब्रेक्स आर देअर, देन इलेक्ट्रो असिस्ट पॉवर स्टिअरिंग्स आर देअर, देन कन्व्हर्टर्स आर देअर, क्रेन हाऊस स्टार्टर आज देअर, देन इलेक्ट्रिक वॉटर पंप इज देअर. सो हे सगळे जे आहेत हे मेकॅट्रॉनिक्सचे पार्ट आहेत जे ट्रान्सपोर्टेशनमध्ये यूज होतात. सो ऑटोमोबाईलचं ऍप्लिकेशन आहे. सो टिपिकल ऍप्लिकेशन काय आहे, ब्रेक बाय वायर सिस्टीम, देन स्टिअर बाय वायर, वायर यूज करून स्टिअर तुम्ही कंट्रोल करू शकता, ब्रेक लावू शकता, इंटिग्रेटेड व्हेइकल डायनॅमिक्स, देन कॅमलेस इंजिन्स अँड इंटिग्रेटेड स्टार्टर अल्टरनेटर. तर हे काही ऍप्लिकेशन्स आहेत इन ऑटोमोबाईल्स. नंतर ओईएम ड्रिव्हन. ओईएम म्हणजे काय, तर ओईएम म्हणजे ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर. तर ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चररला या मेकॅट्रॉनिक्स यूज केल्यामुळे ऑटोमोबाईलमध्ये काय फ्लेक्झिबिलिटीज मिळतात, तर काय मिळतात, रिलायबिलिटी इन्क्रीज होते विथ फॉर ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर. यू विल हॅव दीज पर्टिक्युलर ॲडव्हान्टेजेस, दॅट इज रिलायबिलिटी इन्क्रीज, वेट रिड्यूस होतं, फ्युएल इकॉनॉमी वाढते, मॅन्युफॅक्चरिंग फ्लेक्झिबिलिटी मिळते, डिझाईनचं फ्रीडम मिळतं, ॲडव्हान्स सेफ्टी फीचर्स, जसं तुम्हाला म्हटलं एअर बॅग्स आहेत, पार्किंग सिस्टीम आहेत, हे सगळे सेफ्टी फीचर्स ऍड करता येतात. आणि कॉस्ट जी आहे ती पण इफेक्टिव्ह होते, कमी होते. जर मास प्रोडक्शन असेल तर कॉस्ट जी आहे ती रिड्यूस होणार. नंतर ट्रान्सपोर्टेशन ऍप्लिकेशनमध्ये यूज होतं. पहिलं आहे हाय स्पीड ट्रेन्स. आता ही हाय स्पीड ट्रेन आहे ज्याला तुम्ही मेट्रो ट्रेन असं म्हणतात, तर ही जी मेट्रो ट्रेन आहे ही जपानमधली मेट्रो ट्रेन आहे. तर ती कशावर कशी काम करते, तर मॅग्नेटिक लेव्हिटेशनने काम करते. याच्यामध्ये मॅग्नेट्स असतात त्याच्यामुळे ती पडणार नाही कुठल्याच साईडला, चिटकून राहील आणि त्याच्यावर मूव्ह होत राहील, ठीक आहे. सो ट्रेन पोझिशन अँड व्हेलॉसिटी कॉन्स्टंटली मॉनिटर्ड फ्रॉम मेन कमांड सेंटर, जिथून ती ऑपरेट केली जाते. आता ह्या पण अनमॅन्ड असतात, सो जिथून ती ऑपरेट केली जाते तिथून त्याची पोझिशन आणि व्हेलॉसिटी ही कॉन्स्टंटली मॉनिटर केली जाते, वेदर इट इज रनिंग ऑन करेक्ट ट्रॅक अँड वेदर इट इज रनिंग इन करेक्ट डायरेक्शन विथ करेक्ट पोझिशन अँड करेक्ट व्हेलॉसिटी, दॅट इज मॉनिटर्ड. एरर मार्जिन इन शेड्युलिंग नो मोर दॅन 30
सेकंड्स आणि त्याच्यामुळे ह्या ट्रेन लेट होत नाहीत, राईट टाइम असतात. मॅक्झिमम 30 सेकंड त्या लेट होतात, त्याच्यापेक्षा जास्त त्या लेट होत नाही. आपल्या इथे 30 सेकंड म्हणजे झिरो झालं. इंडियामध्ये ट्रेन किती लेट असतात, 2 तास, 4 तास, 10 तास, 12 तास, 24 तास, 48 तास सुद्धा लेट असतात, पण तिकडे नसतात. का नसतात? कारण त्या हायस्पीड ट्रेन्स आहेत आणि त्या रिमोटली मॉनिटर करता येतात विथ हेल्प. अनमॅन ट्रेन्स आहेत त्या, ठीक आहे, ड्रायव्हरलेस ट्रेन्स आहेत त्या. फास्टेस्ट ट्रेन यूज मॅग्नेटिक लेव्हिटेशन. मॅग्नेटिक लेव्हिटेशन म्हणजे काय? तर याच्यावर ट्रेन धावणार, ही ट्रेन आहे आणि याच्यामध्ये अशा पद्धतीचं अरेंजमेंट असतं, नॉर्थ पोल, साऊथ पोल, साऊथ पोल, नॉर्थ पोल आणि मग ते क्रॉस. अशा पद्धतीने हे जसं पुढे पुढे जात जाईल तसे तसे अट्रॅक्ट होत जातील. हा साऊथ पोल नॉर्थ कडे अट्रॅक्ट होणार, नॉर्थ साऊथ कडे, आणि त्याच्यामुळे त्याला फास्ट मुवमेंट मिळते. सो दॅट इज मॅग्नेटिक लेव्हिटेशन. दिस इज वन मोर, दिस इज अनदर व्ह्यू ऑफ द सेम मेट्रो ट्रेन. सो इट इज अगेन, इट इज फ्रॉम जर्मनी. याचा जो स्पीड आहे हा 550 किलोमीटर पर आवर आहे आणि याचा जो स्पीड आहे तो 574 किलोमीटर पर आवर आहे. इंडियामध्ये असा कुठल्याच ट्रेनला इतका स्पीड नाही आहे. अजून ट्रान्सपोर्टेशन ऍप्लिकेशन, आता हे जे होते ना हे पब्लिक ट्रान्सपोर्टेशन झालं, ठीक आहे. आता आणखीन जे ट्रान्सपोर्टेशन ऍप्लिकेशन आहे ते इंडिव्हिज्युअलसाठी आहे. इंडिव्हिज्युअलसाठी म्हणजे काय? सेगवे. सेगवे म्हणजे काय? तुम्ही आय डोंट रिमेंबर द नेम ऑफ मूवी, अक्षय कुमारच्याच एका मूवीमध्ये सेगवे यूज झाले होते, याला सेगवे म्हणतात. तर खूप देशांमध्ये आजकाल सेगवे यूज होतात फॉर गोईंग टू द ऑफिस. पार्किंगला जागा कमी लागते, ऑफिसमध्ये पण तुम्ही याला घेऊन जाऊ शकता. टिल्ट अँड प्रेशर सेन्सर याच्यामध्ये असतात. जास्त टिल्ट झाला तर माणूस पडू शकतो, त्याच्यामुळे तो इंडिकेट करणार की याच्यापेक्षा जास्त टिल्ट करता येणार नाही. मायक्रो कंट्रोलर ऑपरेटेड असतात. मोटर्स याच्यामध्ये यूज होतात आणि ऑनबोर्ड पॉवर सोर्स याच्यामध्ये असतो. हे मोस्ट हे इट दिस कम्स अंडर इलेक्ट्रिकल व्हेइकल. हे चार्जिंगने वर्क करतात, याला चार्जिंग करावं लागतं, यांना सेगवे म्हटलं जातं, ठीक आहे. सो हे बघा, हे इंटेलिजंट कीज आहे त्याच्यामध्ये. टर्निंग कंट्रोल आहे, किती अँगलने टर्न करायचं, मॅक्झिमम लिमिट असेल तेवढंच तुम्ही करू शकता. युजर इंटरफेस आहे. युजर इंटरफेस म्हणजे काय? तर डिस्प्ले असेल इथे, तो दाखवेल तुम्हाला तुमची स्पीड किती आहे, तुम्ही किती अँगलने तुमचं जे सेगवे आहे ते टिल्ट झालेलं आहे ते सगळं इथे दाखवणार. नंतर बॅलन्स सेन्सर आहे, याच्यामध्ये बॅलन्स गेला तर तो तुम्हाला दाखवेल. नंतर मोटर्स आहेत, ते मेंटेन करण्यासाठी, त्याची स्पीड आणि अँगल मेंटेन करण्यासाठी. बॅटरीज आहेत ज्या चार्ज कराव्या लागतात आणि त्याच्याने वर्क होतात. कंट्रोल शाफ्ट आहे ज्याच्याने तुम्ही डायरेक्शन कंट्रोल करू शकता. देन टायर्स आर देअर, राईट, दिस इज मेकॅनिकल पार्ट. देन रबर डायफ्राम इज देअर फॉर स्टँडिंग. रबर डायफ्राम असेल तर तुम्ही सटकणार नाही, त्याच्यावर तुम्ही व्यवस्थित उभे राहू शकता. त्याऐवजी दुसरं कुठलं मटेरियल वापरलं तर मात्र तुम्ही त्याच्यावरनं स्लिप होऊ शकता. तो स्लिप व्हायला नको म्हणून रबरच्या डायफ्राम नॉर्मली यूज केल्या जातात. आणि चेसिस आहे याच्यामध्ये. चेसिस म्हणजे काय? ऍक्सिडेंट झाला तरी पण जास्त लागणार नाही, त्याच्यासाठी चेसिस असतात. जे इन्स्ट्रुमेंट आहे त्याला स्ट्रेंथ देतात चेसिसने. ऍडव्हान्टेज काय काय आहे त्याचे? तर सिम्पल अँड इन्शुटिव्ह पर्सनल ट्रान्सपोर्टेशन डिव्हाइस. हे पर्सनल ट्रान्सपोर्टेशन साठी आणि सिम्पल डिव्हाइस आहे. स्मार्ट रोबोटिक ऍप्लिकेशन, त्याच्यामध्ये बिग डॉग आहे. हा बिग डॉग म्हणजे काय? इट लुक्स लाईक अ डॉग, त्याला 4 पाय असतात तसा डॉग आहे. जसं डॉगला डोळे असतात तर त्या कॅमेरा लावलेला आहे, अशा पद्धतीने ते आहे. कशासाठी यूज होता? तर 340 LB पर्यंतचं वेट, ते 1 पाऊंड्स पर्यंतचं वेट ते उचलू शकतं. 4 मीटर पर आवरच्या स्पीडने तो धावू शकतो, क्लाइंब करू शकतो, रन करू शकतो, वॉक करू शकतो. आणि टेरेन म्हणजे काय? पहाड, ज्याला आपण म्हणतो टेकडी, टेकडीवर चढण्यासाठी सुद्धा हे यूज होतात. खूप हाय वेट घेऊन तुम्हाला टेकडीवर चढायचं असेल तर त्या केसमध्ये हे यूज होतात. हे बघा, हा इथे दाखवलेला आहे तो. दिस इज बोस्टन डायनॅमिक्स. दिस पिक्चर इज टेकन बाय बोस्टन डायनॅमिक्स. सो हा चढतोय बघा, इट इज लाईक अ डॉग. सो इट कॅरीज लॉट्स ऑफ वेट. हे आर्मीमध्ये यूज होतील मोस्टली, ठीक आहे, कारण त्यांना बरंच डिस्टन्स हे ट्रॅव्हल करावं लागतं. खूप ओझं घेऊन खाण्यापिण्याचे, राहण्याचे, खाण्याचे सगळ्या गोष्टी त्यांना कॅरी कराव्या लागतात. नंतर आर्मीसाठी जे इन्स्ट्रुमेंट्स, इक्विपमेंट्स रिक्वायर्ड असतात ते त्यांना कॅरी करावे लागतात. त्यासाठी हे रोबोट्स जे आहेत ते यूज होतात. सो ऍडव्हान्टेज इज रफ टेरेन मोबिलिटी दॅट कुड कॅरी इक्विपमेंट टू द रिमोट लोकेशन. कुठेही ते जाऊ शकतात, जिथे तुम्ही व्हेइकल घेऊन जाऊ शकत नाही अशा ठिकाणी हे बिग डॉग्स जे आहेत ते यूज होऊ शकतात. देन नेक्स्ट इज क्लीन गटर्स. गटर क्लीन करण्यासाठी सिस्टीम जी आहे, इलेक्ट्रोमेकॅनिकल सिस्टीम किंवा मेकॅट्रॉनिक सिस्टीम जी आहे ती डिझाईन केलेली आहे.
आणि व्हॅक्युम फ्लोअर फ्लोअरला क्लीन करण्यासाठी, आणि असं असल्यामुळे तुम्हाला स्वतः क्लीन करण्याची गरज नाही. आजकाल बरंच टीव्हीवर दाखवतात ना, मागे एक व्हिडिओ फार हे झाला होता व्हायरल, त्याच्यामध्ये एक मुलगा सांगतो की माझे पप्पा देश सांभाळतात, कसा सांभाळतात, ते गटर स्वच्छ करतात. आणि बरेच लोक ह्या गटर मुंबईत तर दरवर्षी किती लोक मरतात ते गटर स्वच्छ करताना, किती घाण असते. आणि त्याच्यामुळे जर अशा ठिकाणी तुम्ही असं काही ॲप्लिकेशन तुम्ही स्वतः डिझाईन केलं, मेकॅट्रॉनिक्स ॲप्लिकेशन, तर त्याला भरपूर स्कोप आहे. तुम्ही जर तसं ॲप्लिकेशन डिझाईन करून एखाद्या महानगरपालिकेकडे नेलं तर दे विल डेफिनेटली कन्सिडर युअर ॲप्लिकेशन, गिव्ह सम वर्क टू यू, तुम्हाला नक्की ते काहीतरी काम देतील. तर गटर क्लीन करण्यासाठी ते यूज होतील आणि मग तुम्हाला ते करायला लागणार नाही. मेडिकल ॲप्लिकेशनमध्ये कुठे यूज होतात? प्रोस्थेटिक. प्रोस्थेटिक्स म्हणजे काय? जे आर्टिफिशियल आर्म्स लेग्स असतात त्याच्यासाठी हे यूज होतात. हे पाहिजे ते आर्टिफिशियल लेगसाठी यूज झालेला आहे. देन आर्टिफिशियल आर्म्स आर देअर, हा त्याचा आर्म आहे, हा आर्टिफिशियल आर्म आहे, ठीक आहे. सो याच्यामध्ये जेवढे कामं तुमचा हात करू शकतो ते सगळं हा आर्टिफिशियल हँड करू शकतो, आर्म करू शकतो. सिमिलरली जे काही रनिंग आहे, वॉकिंग आहे, डान्सिंग आहे, जेवढं हे करू शकतं तेवढं हा जो लेग आहे हा पण करू शकतो, जो जे मेकॅट्रॉनिक्स लेग आहे. सो आर्म, लेग, अदर बॉडी पार्ट्स, कुठले बॉडी पार्ट्स कॅन बी रिप्लेस्ड विथ इलेक्ट्रोमेकॅनिकल, तुम्ही ते रिप्लेस करू शकता. आणखीन कुठले ऍप्लिकेशन आहेत? तर पेसमेकर, हार्ट जर प्रॉपर वर्क करत नसेल तर त्याच्यामध्ये पेसमेकर लावून ते प्रॉपरली वर्क करता येऊ शकतं. सो यूज बाय पेशंट विथ स्लो अँड इरॅटिक हार्ट रेट्स, द पेसमेकर विल सेट अ नॉर्मल हार्ट रेट वेन इट सीज अँड इरेग्युलर हार्ट रिदम. इरेग्युलर असेल त्यावेळेस तो त्याला नॉर्मल करण्यासाठी प्रयत्न करेल, त्यासाठी हे पेसमेकर यूज होतं. दुसरं होतं इम्प्लांटेबल डेबिफ्रिलेशन, हे कशासाठी यूज होतं? तर तुमची जी हार्ट जे आहे त्याला मॉनिटर करण्यासाठी हे यूज होतं. सो बेसिकली इट इज यूज टू मॉनिटर द हार्ट, अँड इफ हार्ट फायब्रिलेट्स ऑर स्टॉप्स कम्प्लिटली इट विल शॉक द हार्ट ॲट द हाय वोल्टेज टू रिस्टोर द नॉर्मल हार्ट रिदम. एखाद्याला हार्ट अटॅक आलेला असेल आणि तो सिव्हिअर कंडिशनला असेल, असं वाटत असेल की पुढे पण येऊ शकतो, त्या केसमध्ये ह्या हार्टला मॉनिटर करण्यासाठी हे यूज होईल. आणि ज्यावेळेस असं वाटेल की हार्टची मुवमेंट जी आहे किंवा हार्टचे बीट्स जे आहेत ते कमी झालेले, त्यांचा रेट किंवा स्टॉप झाले, त्यावेळेस हा त्याला शॉक देणार आणि ते हार्टचे पुन्हा स्टार्ट होणार, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मेडिकल ऍप्लिकेशन मध्ये मेकॅट्रॉनिक्स जे आहेत ते यूज होतं. डिफेन्स ऍप्लिकेशन मध्ये कुठे यूज होतं? तर अनमॅन्ड एरियल व्हेइकल, हे बघा हे अनमॅन्ड एरियल व्हेइकल आहे. तर याच्यामध्ये माणूस नाही आहे, तर कॅमेरेज आहेत, सेन्सर्स आहेत, रडार आहे, जे यूज होतं डिफेन्समध्ये आणि बॉम्ब वगैरे टाकण्यासाठी किंवा फक्त मॉनिटरिंगसाठी सुद्धा हे व्हेइकल यूज होऊ शकतं की कुठे आलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे यूज होतं. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी इज मेकिंग अवर सोल्जर्स सेफर, याच्याने काय होईल? तर माणूस जे तो मरणार नाही, ठीक आहे. सम प्लेन्स कॅन नाव बी फ्लोन रिमोटली. नेक्स्ट इज सॅनिटरी ऍप्लिकेशन, हे तर तुम्ही पाहिलं असेल, तुमच्यापैकी ऑलमोस्ट सगळेजण इथे गेले असतील. कुठलं येते थिएटर? मल्टिप्लेक्स आहे आपल्या इथे बिग बाजार मध्ये, तिथे गेला असेल तर तुम्हाला हे दिसले असतील ऑब्विसली. बाकी कुठे पाहिलं असेल तर माहित नाही मला, पण तिथे आहे ते हात फक्त समोर नेला नळाच्या की पाणी येतं आणि हात बाजूला काही सेकंद सुरू राहील आणि मग ते बंद होतं, त्याला टाइम दिलेला असतो, ठीक आहे. तर हे सॅनिटरी ऍप्लिकेशन आहे हे याचं, मेकॅट्रॉनिक्सचं. सो बॅटरी कंपार्टमेंट याच्यामध्ये असतं, कंट्रोल हाऊसिंग असतं आणि मिक्सिंग वॉल्व असतो. कंट्रोल हाऊसिंग कशासाठी? किती वेळ पाणी द्यायचं आहे हात समोर गेल्यानंतर, त्याच्यासाठी असतो. तो जो सेन्सर असतो ना तो इकडे लावलेला असतो, तो सेन्स करणार, इथे लावलेला असेल तो सेन्स करणार, हात आला की मग तो पाणी सोडणार. सो व्हॉट आर द डिफरंट इक्विपमेंट्स दॅट आर यूज्ड इन दिस बेसिन? सो इट इज प्रॉक्सिमिटी सेन्सर, जो सेन्स करणार हात तिथे आलाय की नाही. कंट्रोल सर्किटरी, जे टायमिंग देणार किती वेळपर्यंत पाणी सुरू ठेवायचं आहे ते. इलेक्ट्रोमेकॅनिकल वॉल्व्स, जे पाणी ऑन किंवा ऑफ करण्यासाठी यूज होतील. दिस इज इलेक्ट्रोमेकॅनिकल वॉल्व, हा ऑन आणि ऑफ याची मुवमेंट होणार, काही वेळानंतर तो ऑटोमॅटिकली ऑफ होणार. आणि इंडिपेंडंट पॉवर सोर्स, तर ह्या सिस्टीम याच्यामध्ये ही यूज होते सॅनिटरी ऍप्लिकेशनमध्ये. ॲडव्हान्टेज काय आहे? स्प्रेड ऑफ जर्म जे आहे ते कमी होणार, कारण हँड स्प्रे तुम्ही कुठे हात लावत नाही, त्याच्यामुळे जे जर्म्स तुम्हाला दुसऱ्यांपासून मिळणार होते ते मिळणार नाही. आणि वॉटरचं वेस्टेज जे आहे ते पण रिड्यूस होईल, कारण काही सेकंदानंतर ते ऑटोमॅटिक बंद होत असतं.
म्हणजे चुकून असं होतं ना, आपल्या घरात आपण नळ सुरू करतो आणि त्याचं टॅप व्यवस्थित बंद होत नाहीये, तर ते लिकेज होत राहतं, ते याच्यामध्ये होणार नाही, कारण हे ऑटोमॅटिक बंद होऊन जाणार आहे आणि ते ऑनच होणार नाही जोपर्यंत त्याला एखादं इनपुट मिळत नाही, म्हणजे एखादा हात किंवा काही तिथे येत नाही समोर, तोपर्यंत तो सुरू होणार नाही. इंडक्टिव्ह सेन्सर्स तिथे यूज होतात. नंतर आणखीन सॅनिटरी ऍप्लिकेशन कुठले आहेत, तर सोप डिस्पेन्सर आहे, नंतर तुमचं पेपर टॉवेल डिस्पेन्सर आहे. आता रिसेंटली जे ऍप्लिकेशन आहे ते कुठलं ऍप्लिकेशन आहे, कोरोनामुळे तर तुमचं सॅनिटायझर डिस्पेन्सिंग मशीन्स आलेले आहेत. नंतर मुलींसाठी जे ऍप्लिकेशन बघायचे झाले तर सॅनिटरी वेंडिंग सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन आहे. तर हे सगळे सॅनिटरी ऍप्लिकेशन्स आहेत, ते बघा. तुम्ही हात समोर नेला की ऑटोमॅटिकली याच्यातून जो टिश्यू पेपर आहे तो येणार, तुम्ही हात तिथे खाली नेला की ऑटोमॅटिकली त्यातनं सोप जे आहे तो बाहेर येणार. सो काय काय यूज होतं, मोशन सेन्सर यूज होतात, कंट्रोल सर्किटरी, इलेक्ट्रोमेकॅनिकल ऍक्च्युएटर अँड इंडिपेंडंट पॉवर सोर्स याच्यामध्ये यूज होतात. ऍडव्हान्टेज काय आहे, इट रिड्युसेस स्प्रेड ऑफ जर्म्स अँड वेस्टेज ऑफ मटेरियल इज रिड्युस्ड. स्पोर्ट्स ऍप्लिकेशन कुठले आहेत, तर रनिंग शूज मध्ये ते यूज होतात. रनिंग शूज मध्ये जर कुशन, जसं रनिंगचं ऍप्लिकेशन असेल त्यानुसार कुशन जो आहे त्याची जी फ्लेक्सिबिलिटी आहे ती चेंज होणार. त्याच्यासाठी मोटर यूज होतात, केबल्स यूज होतात, नंतर मायक्रोप्रोसेसर यूज होतो. तर अशा पद्धतीचं सगळं जे आहे ते याच्यामध्ये रनिंग शूज मध्ये यूज होत असतात. सो इट इज इट ऍडव्हान्टेज काय आहे, ऑटोमॅटिकली चेंजेस कुशनिंग इन द शू फॉर डिफरंट रनिंग स्टाईल्स अँड कंडिशन फॉर इम्प्रूव्ड कम्फर्ट. त्याच्यामध्ये जो स्क्रू आहे ना तो ऑटोमॅटिक ऑपरेट होतो विथ द हेल्प ऑफ मोटर अँड मायक्रोप्रोसेसर, आणि मग तो कुशनची साईज आहे ना ती कमी जास्त करतो. ठीक आहे, हे बघा, हा इथे स्क्रू आहे, हा ऑपरेट होणार आणि याची जी साईज आहे ना ती कमी जास्त होणार विथ द हेल्प ऑफ मायक्रोप्रोसेसर अँड युअर मोटर. आता स्मार्ट होम ऍप्लिकेशन, तर स्मोक डिटेक्टर तुम्ही खूप मूवीज मध्ये पण पाहिलं असेल हे स्मोक डिटेक्टर. दूर झाला की अलार्म वाजायला लागतात, बजर अलार्म हॉटेल्स मध्ये नॉर्मली असतात, घरात कमी यूज करतो आपण पण करायला पाहिजे स्मार्ट होम ऍप्लिकेशन. दूर आला की बजर जो आहे तो ऑन होणार. तर हे स्मार्ट होम ऍप्लिकेशन्स आहेत. आय थिंक इथे आपण स्टॉप करूयात आज. नेक्स्ट टाइम आपण जे तुमचं कन्व्हेन्शनल सिस्टीम जी आहे ती आणि मेकॅट्रॉनिक सिस्टीम जी आहे त्याचा डिफरन्स आणि बेसिक मेकॅट्रॉनिक सिस्टीमचं इव्होल्युशन आणि ब्लॉक डायग्राम हा पार्ट आपण बघणार आहोत. सो टिल देन बाय बाय, आय विल शेअर द नेक्स्ट लेक्चर विद इन 2 डेज. ओके, सो बाय बाय.